नमस्कार. आपल्या ढवळेच व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. व्हिडिओच्या शेवटी पदार्थांच्या साहित्याची लिस्ट आणि प्रमाण सांगितलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण बनवणार आहोत तंदुरी पनीर टिक्का घरच्या घरी तव्यावर. हे पहा, इथे मी पनीर घेतलेले आहे. असे क्यूबमध्ये आपल्याला छान असे कापून घ्यायचे आहेत. पहा, कांदा घेतलेला आहे. कांदाही अशा पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आता हे शिमला मिरची आहेत. पहा, ग्रीन कलरची, येलो कलरची आणि रेड कलरची. हे पहा, अशा पद्धतीने मी चिरून घेतलेले आहेत. तुमच्याकडे फक्त ग्रीन कलरची असेल तरी चालेल, काही हरकत नाही. आता इथे घेतलेलं आहे पहा मी दही, आलं लसूणची पेस्ट. इथे पहा काही मसाले घेतलेले आहेत. इथे पहा जिरे पावडर घेतली आहे, धणे पावडर घेतलेले आहे, गरम मसाला, चाट मसाला आणि आपलं लाल तिखट घेतलेलं आहे आणि हळद. तुमच्याकडे जेवढे मसाले अवेलेबल असतील तरी चालेल. पहा, गरम मसाला, हळद आणि लाल तिखट असेल तरी काही हरकत नाही. आता हे पहा, आपल्याला तंदुरी खासाठी आपल्याला स्टिक हवे आहेत. हे पहा, आता पहा एक भांडं घेतलेलं आहे मी. यामध्ये आता मी दही टाकून घेणार आहे. दही टाकून घेतलेलं आहे. आता हे आपले मसाले आहेत, मी सगळे यामध्ये टाकून घेणार आहे. पहा, आता यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत आणि अगदी थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. आता हे पहा, आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं लिंबू पिळून घेत आहे. दही जास्त आंबट नसेल तर थोडंसं तुम्ही लिंबू टाकू शकता. आता यामध्ये मी कांदा टाकून घेत आहे, शिमला मिर्च टाकून घेत आहे, आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. आता यामध्ये मी पनीर टाकून घेत आहे. आता पनीर पहा, हे हाताने आपल्याला व्यवस्थित करायचं आहे, कारण पनीर हे तुटू शकतं मधून. आपलं अलगद आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहा, हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला 15 ते 20 मिनिट आपल्याला मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे. आता पहा, याला 20 मिनिट झाले आहे. छान मॅरिनेट झालेलं आहे आपलं. आता आपण पहा, हे पहा याचे स्टिक घेतलेलं आहे. याला तुम्ही तंदुरी स्टिक म्हणू शकता. आता पहा, शिमला मिरची अगोदर टाकायची आहे, ते आपण खोचून घेणार आहोत. पहा, आता मी कांदा टाकत आहे, कांदा लावून घेत आहे. पहा, परत मी शिमला मिरची घेत आहे रेड. आता पहा, पनीर घेणार आहे. त्यानंतर परत आपल्याला शिमला मिरची लावायची आहे. आता कांदा लावून घेणार आहे. सिक्वेन्स तुम्ही काही ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे.
पहा, असं आपल्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे या स्टिकला. हे पहा, आता मी आता सगळे बनवून घेणार आहे. आता पहा, हे पूर्ण तंदूर मी तसं करून घेतलेलं आहे. आता पहा, तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही कोणताही तवा वापरू शकता, नॉनस्टिक असेल तर. आता हा माझ्याकडे लोखंडी तवा आहे. यावरती मी तेल टाकून घेणार आहे. तेल पहा मी टाकून घेतलेलं आहे. आता पहा, तंदूर आपण असं ठेवणार आहे. आता पहा, गॅस थोडासा मंद आचेवर ठेवायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे पहा, एक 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 मिनिट झाला की आपल्याला ते पलटून घ्यायचे आहे बाजू. पहा तुम्ही, किंवा गॅस गॅस एकदम कमी आचेवर ठेवायचा आहे. आणि पहा, यावर तुम्ही असं शेकू शकता. याला तुम्हाला दिसत असेल. अशा पद्धतीने तुम्ही याला पहा. हे पहा, तंदूर कसं छान आपलं हे पहा एकदम फ्राय झालेलं आहे. तुम्ही गॅसवर फक्त 1 मिनिट आपल्याला तर फिरून घेतलं आणि नंतर तव्यावर ठेवलं तरी छान होऊ शकतं. हे पहा, आता याला स्मोकी फ्लेवर येण्यासाठी हे पहा, आता गॅसवर मी थोडेसे कोळसे लाल करून घेणार आहे. आता पहा, या वाटीमध्ये मी कोळसा घेतलेला आहे. आता याच्या साईडने आपण हे टाकून घेणार आहोत. आता कोळशावरती मी थोडंसं तूप टाकून घेणार आहे. हे पहा, याचा छान धूर येत आहे. आता यावरती मी झाकून ठेवणार आहे. हा पहा, हे पहा, मस्त स्मोकी वास सुटलेला आहे. याचा खूप छान फ्लेवर येतो. 2 ते 3 मिनिट आपण झाकून ठेवलेलं होतं. हे झालं पहा आपलं तंदुरी पनीर टिक्का. खूप छान होतो घरच्या घरी. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.